बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. चाकरमान्यांना गावी येण्यासाठी उतावळी करणारा महिना म्हणजे अर्थातच मे महिना. एरवी मुंबई परिसरात पोटा पाण्यासाठी खपत असणारा चाकरमानी या दिवसांमध्ये कोकणातील आपलं गाव न गाठेल तर नवल. मात्र गर्दीमुळे एसटी, खाजगी गाड्या, रेल्वे गाड्यांचं कन्फर्म रिझर्वेशन मिळणं कठीण होऊन जातं. पण चाकरमान्यांच्या मदतीसाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी धावली आहे कोकणवासियांची हक्काची कोकण रेल्वे. रेल्वे प्रशासनातर्फे यावर्षी अप व डाऊन मिळून तब्बल 200हून अधिक जादा फेऱ्या सोडण्यात आल्या. अर्थात हा आकडा गतवर्षीपेक्षाही मोठा आहे. सोबतीला कोकण रेल्वे मार्गावरती कायमस्वरूपी धावणाऱ्या जवळपास 40 फेऱ्यांचा समावेश आहे. त्यामुळे चाकरमान्यांना प्रवास करणं सुखकर झालं असून लाखो प्रवाशांनी कोकण रेल्वेचा लाभ घेतला आहे. अर्थातच मे महिन्याची सुट्टी एन्जॉय करून चाकरमाने आता पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला लागले असून परिणामी जिल्ह्यातील रेल्वे स्थानकं गर्दीने गजबजली आहेत. पाहूयात. गणेशोत्सवासारखा महत्त्वाचा सण सोडला तर चाकरमानी दरवर्षी मे महिन्याची वाट बघत असतो. हेच लक्षात घेऊन कोकण रेल्वे प्रशासन गेली कित्येक वर्ष चाकरमान्यांसाठी जादा रेल्वे गाड्या सोडत असतं. विशेष म्हणजे या गाड्यांना कोकणातील बहुतांश स्थानकांवर थांबाही असतो. साहजिकच प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील बहुतांश चाकरमान्यांनी रेल्वे प्रवासाला पसंती दिली आहे. परिणामी महत्त्वाची वगळताना एरवी ओस पडणारी जिल्ह्यातील रेल्वे स्थानकं आता गर्दीने गजबजली आहेत. मुंबई ते सिंधुदुर्ग हा जवळपास 500 किलोमीटरचा प्रवास, त्यात कोकण रेल्वेचा एकेरी मार्ग असा असतानाही किरकोळ अपवाद वगळता सर्व रेल्वे गाड्या वेळेत धावत होत्या. अर्थातच चाकरमान्यांमधूनही याबाबत समाधान व्यक्त होत आहे. लवकरच गणेशोत्सव येईल, त्यावेळी प्रतिवर्षाप्रमाणे जादा गाड्या सोडल्या जाव्यात अशी अपेक्षा चाकरमानी करत आहेत. चाकरमानी आणि कोकण रेल्वे हे तसं जवळपास गेल्या 25 वर्षापासूनचं समीकरण आहे. कोकण रेल्वे जेव्हापासून सुरू झाली आहे तेव्हापासून दरवर्षी मे महिना असेल किंवा गणेशोत्सव, चाकरमान्यांसाठी नेहमीच जादा गाड्या सोडल्या जात असतात. अगदी यावेळीसुद्धा मे महिन्यामध्ये सुट्टीचा कालावधी लक्षात घेऊन कोकण रेल्वेने प्रतिवर्षाप्रमाणे मोठ्या संख्येने जादा गाड्या सोडल्या. अर्थातच जवळपास लाखो चाकरमान्यांनी या जादा गाड्यांचा लाभ घेतलेला आहे. विशेष म्हणजे कोकण रेल्वेचा जो मार्ग आहे तो वास्तविक एकेरी मार्ग आहे. अशावेळी नियमित गाड्या आणि त्या व्यतिरिक्त सोडण्यात आलेल्या जादा गाड्या, साहजिकच ट्रॅक बिझी राहण्याची एक शक्यता असते, ती एक भीती असायची. मात्र असं असतानासुद्धा काही किरकोळ कालावधी वगळला तर कोकण रेल्वेच्या सर्व गाड्या, मग त्या नियमित असून देत किंवा जादा सोडलेल्या गाड्या असून देत, ह्या सर्व गाड्या अगदी वेळेमध्ये धावल्या आहेत. याबाबत ही मुंबईकडचे चाकरमानी आहेत त्यांच्यामधून समाधान व्यक्त होत आहे. दुसऱ्या बाजूला जिल्ह्यातील काही महत्त्वाची रेल्वे स्थानके वगळली तर अनेक स्थानके अशी आहेत जिकडे अगदी कमी गाड्या थांबतात. मात्र कोकण रेल्वेने यावर्षी जादा गाड्या सोडलेल्या आहेत. या गाड्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जवळपास सर्व स्थानकांवरती थांबे होते. अशा स्थितीमध्ये स्थानकांमध्ये पुरेसा सुरक्षा बंदोबस्त नव्हता. कोकण रेल्वेच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रेल्वे सुरक्षा बलाची टीम तैनात आहे. मात्र फक्त हे 7च कर्मचारी कार्यरत आहेत. असं असतानासुद्धा या 7 कर्मचाऱ्यांनी अगदी चोख नियोजन केलं. जिल्ह्यातील सर्व रेल्वे स्थानकांचा जो CCTVचा कंट्रोल आहे तो कणकवली रेल्वे स्थानक ते आहे. त्याचा वापर करून या 7ही कर्मचारी मिळून इतकं सुंदर आणि चोख नियोजन ठेवलं होतं, इतकी चांगली सुरक्षा ठेवली होती की या महिनाभरामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही आहे. अर्थातच कोकण रेल्वेने जी सेवा दिलेली आहे चाकरमान्यांसाठी ती नक्कीच कौतुकास्पद आहे. येणाऱ्या काळामध्ये गणेशोत्सव सण येणार आहे, त्यावेळीसुद्धा कोकण रेल्वेच्या वतीने अशा जादा गाड्या सोडल्या जाव्यात अशी मागणीही चाकरमान्यांमधून आता होत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसार लाईव्ह, कणकवली.